अहो मंडळी, बघा तर जरा, हे नेहमीचं पिठलं नाही आणि झुणकाही नाही. कडेला सुटलेलं तेल, दरवळणारा सुगंध पाहूनच तुम्हालाही खावंसं वाटतंय ना. हे दिसायला साधा पण खमंग गावरान चवीचा हा पदार्थ नेमका काय आहे, हा प्रश्न तुम्हालाही पडला असेलच की. चला तर मग एकदम टेस्टी आणि हेल्दी अशी ही रेसिपी की घरातील लहान मुलं सुद्धा आवडीने खातील, पटकन बनवायला घेऊया. एकदम चविष्ट, झटपट होणारं, पौष्टिक असं मिश्र डाळीचं पिठलं करण्यासाठी या वाटीच्या प्रमाणाने आपण येथे 3 डाळी घेतल्या आहेत, ज्यात 1 वाटी हरभरा डाळ, 1 वाटी मूग डाळ आणि 1 वाटी तूर डाळ घेत आहोत. या तीनही डाळी मी साधारण 4 तास भिजवून घेतल्या आहेत. आता या तिघही डाळींचं पाणी काढून ते एका मिक्सर ग्राइंडर मध्ये घालून त्यात अर्धा ग्लास पाणी ऍड करायचं आहे. मग काय, इडलीच्या पिठासारखं छान बारीक आणि स्मूथ बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे कन्सिस्टन्सी हवी आहे. डाळीचं बॅटर तयार आहे. आता एक भन्नाट चवीचं गावरान पद्धतीचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी एका लहान मिक्सर ग्राइंडर मध्ये 5 हिरव्या मिरच्या, मुठभर कोथिंबीर, 10 लसणाच्या पाकळ्या, 1 टीस्पून जिरं, अर्धा इंच आल्याचा तुकडा घालून छान बसरट वाटून घ्यायचं आहे. हे असं हवंय बघा आपल्याला. आता पटकन पिठलं तयार करायला घेऊ बघा. त्यासाठी एका जाड बुडाच्या कढईमध्ये 4 चमचे तेल घालून ते चांगलं गरम झालं की त्यात 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून जिरं आणि ही हिरव्या मिरचीची पेस्ट घालून लो फ्लेम वर चांगलं परतून घ्यायचं आहे. मिनिटभरानंतर त्यात 1 टीस्पून हिंग आणि अर्धा लहान चमचा हळद घालून छान परतून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून राहिलेलं वाटण यात ऍड करून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही फोडणी साधी राहिलेली नसून ती छान गावरान चवीची, झणझणीत, सुगंधी आणि स्वादिष्ट झाली आहे. मिनिटभर परतल्यानंतर जेव्हा या वाटणातून सुगंध येऊन थोडंसं तेल वर दिसू लागलं की समजायचं फोडणी छान झाली आहे. या स्टेजवर डाळीचं बॅटर घालून पुन्हा त्याच वाटीत अर्धा ग्लास पाणी घेऊन राहिलेलं बॅटरही काढून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर हे मिश्रण सतत हलवत राहून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून हळूवारपणे गुठळ्या मोडत हे मिश्रण छान ढवळत राहायचं आहे. त्यामुळे हे पिठलं एकदम स्मूथ आणि लुसलुशीत होतं. डाळींची कच्ची चवही पूर्णपणे निघून जाते आणि छान गावरान स्वादही येतो बघा. 5 मिनिटांपर्यंत हे पिठलं हळूवारपणे ढवळत राहिलं की असं घट्ट दिसू लागतं बघा. आता यावर झाकण ठेवून लो फ्लेम वर साधारण 10 मिनिटांपर्यंत वाफ काढून घ्यायची आहे. त्यामुळे हे पिठलं आतून व्यवस्थित शिजेल, मस्त फुलेल आणि त्याची चवही अधिक खुलून येईल. बघा तर जरा, 10 मिनिटांनंतर पिठलं हे छान फुललं आहे. पिठल्याच्या कडेला सुटलेलं तेलच सांगतंय की पिठलं एकदम मस्त शिजलंय. नेहमीच्या बेसनाच्या पिठल्यापेक्षा हे मिश्र डाळीचं पिठलं करायला अधिक सोपं, पौष्टिक, चवीला अधिक समृद्ध आणि पोटभर खाण्यासारखं आहे. 3 वेगवेगळ्या डाळींचा स्वाद, हिरव्या मिरचीच्या वाटणातील झणझणीत चव आणि गावरान फोडणीचा सुगंध यामुळे हे पिठलं अधिक खमंग आणि स्वादिष्ट लागतं. विशेष म्हणजे लहान मुलं सुद्धा आवडीने खातील असं हे पिठलं आहे. शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मस्त असं हे पिठलं सर्व करायचं आहे, तेही गरमागरम भाकरी सोबत. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या आस्वाद किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा.